दोन्ही संघांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतोय. सामन्याकडे वळतोय. परिमल असेल स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला असेल तो सुजित. दोन्ही चांगले फलंदाज आहेत. चांगली मॅच पाहायला मिळेल याबद्दल शंका नाही. गोलंदाजी मार्कवर असेल गोलंदाज रोहित पाटील, मॅन फ्रॉम वांद्री सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. समोर उभा असेल तो परिमल. यष्ट्यांच्या मागे या ठिकाणी स्वतः सोमनाथ मयेकर यष्टी रक्षण करतायत. क्रिकेटच्या पटलावरती यष्टी रक्षकाची भूमिका महत्वाची असते. 360च्या अँगलमध्ये सारं मैदान या ठिकाणी काबीज करतो. कव्हर करणारा यष्टी रक्षक महत्वाचा असतो. सज्ज असेल पहिला चेंडू टाकण्यासाठी रोहित पाटील. राईट हँड राऊंड विकेट मारा परिमलसाठी. परिमल एक चांगला फलंदाज आहे. डावखुराचा फलंदाज मैदानाच्या मध्ये सज्ज असेल. फर्स्ट चेंडू या ठिकाणी लँड केला जातोय. मोठा प्रहार पाहायला मिळतोय. जेलचीची संधी असेल. दादू संसारी या ठिकाणी येतोय आणि मिड विकेट रिजन मध्ये गोल्डन चा शिकार होतोय तो. परिमल बॅक टू द डगआउट होतोय. फर्स्ट विकेट इज गॉन फ्रॉम आंबेड. या ठिकाणी पहिला गडी बाद झालाय. पहिला विकेट या ठिकाणी पाहायला मिळेल. विकेटचं पतन आपल्याला पाहायला मिळतंय. धाव संख्या ती 0. सुरेख चेंडू होता. खुललवरांचा वरचा चेंडू होता. या ठिकाणी मिड विकेट क्लिअर करण्याचा प्रयत्न होता. दादू संसारीच्या माध्यमातून चांगला झेल पाहायला मिळाला. सुरेख झेल पाहायला मिळाला. आता न्यूट बॅटर मैदानामध्ये पाहायला मिळतोय. अनूप हा सुद्धा एक चांगला फलंदाज आहे. गत वर्षी त्याची सुद्धा फलंदाजी मी सोनगिरी चषकाच्या दरम्यान पाहिली होती. सुरेख फलंदाजी करतो. चांगलं व्हेरिएशन आहे. मोठे फटके खेळण्याची हा सुद्धा या ठिकाणी काबिलियत ठेवतो मित्रांनो. मात्र सोमेश्वरची ही महत्वपूर्ण स्पर्धा आहे. अनूप सारखा फलंदाज मैदानाच्या मध्ये इन होतोय. याच्यासाठी कशी गोलंदाजी केली जाईल हे महत्वाचं असेल. रणनीती आखली जाते. क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. अनूप सज्ज असेल. पंचांना क्रॉस करून रोहित गोलंदाजी करतो. यावेळेला स्वेर मारा पाहायला मिळतोय. ऑफस्टिकच्या खूपच बाहेर जाणारा चेंडू या ठिकाणी धावसंख्येला श्री गणेशा पाहायला मिळतोय. एक धाव मिळते एका गड्याच्या मोबदल्यात. या ठिकाणी गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा रोहित सज्ज असेल. बॅक टू बॅक दुसरा सेकंड बॉल वाईट पाहायला मिळतोय. विशिष्ट अँगल या ठिकाणी ज्यावेळेला चेंडू रिलीज करतोय रोहित त्यावेळेला थोडासा अँगल मला वाटतं बाहेर काढण्याच्या नादात चेंडू ऑफस्टिकच्या खूपच बाहेर जातोय. बॅक टू बॅक 2 वाईट आलेले आहेत. धावसंख्या तिथे 2. यावेळेला मात्र सुरेख चेंडू कुठेतरी या ठिकाणी कमबॅक बनावं लागेल. अप्रतिम चेंडू. नाईस डिलिव्हरी फ्रॉम रोहित पाटील. जबरदस्त सामना पाहायला मिळतोय. सुरेख गोलंदाजी. अप्रतिम व्हेरिएशन पाहायला मिळतंय रोहितच्या माध्यमातून. ज्यासाठी रोहित ओळखला जातोय तशा प्रकारची गोलंदाजी करतोय. हाई चेंडू ब्लॉक मध्ये टाकलो. काय नाईस बॉलिंग यार. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. बॅक टू बॅक सेकंड बॉल ऑन डॉट. दुसरा चेंडू या ठिकाणी डॉट आलेला पाहायला मिळतोय. 2 चेंडू लगातार वाईट आले होते. तदनंतर 2 चेंडू या ठिकाणी डॉट टाकण्यात यश मिळालंय. धावसंख्या आहे ती 2 धावा एका गटाच्या मोबदल्यात. षटफलंदाजीचा चेंडू. जबरदस्त चेंडू पाहायला मिळतोय. काय गोलंदाजी करतोय. कौतुक करावं लागेल. ज्यासाठी ओळखला जातो उंचीचा पुरेपूर फायदा घेतला जातोय. षटफलंदाजीचा चेंडू होता. 2 चेंडू ब्लॉक होलमध्ये टाकले होते. तदनंतर 1 चेंडू मिडल स्टिकवर टाकला होता. बाहेर काढला होता. आताचा मात्र चेंडू षटफलंदाजीचा चेंडू होता. थोडीशी उसळी दिली होती. चांगली गोलंदाजी. व्हेरिएशन चांगलं पाहायला मिळाला. धावसंख्या स्थिरावलेली 2 धावा. सुजितच्या माध्यमातून काहीतरी कानमंत्र दिला जातोय तो अनुभव याला. काय घडतंय काय बिघडतंय याचा अंदाज दिला जातोय. पुन्हा एकदा रोहित सज्ज असेल. यावेळेला खसलेन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा लेग स्टिकच्या खूपच बाहेर जाणार चेंडू पंचांकडे दंडित केलं जातंय. रोहितचा विचार केला तर गोलंदाजीचा टप्पा चांगला आहे. मात्र व्हेरिएशन करण्याच्या नादात कुठेतरी मिस केलं जातंय. मात्र सुरेख चेंडू. परफ्यूम डिलिव्हरी पाहायला मिळाले. फास्ट अँड क्युरियस वेगवान चेंडू पाहायला मिळाला. धावसंख्या पाहायला मिळते ते 3 धावा एका गड्याच्या मोबदल्यात. काय गोलंदाजी करतोय. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. अप्रतिम डिलिव्हरी पाहायला मिळते रोहितच्या माध्यमातून. हाई चेंडू ज्या धाव संधी असेल
चांगलं विकेट किपिंग पाहायला मिळते सोमनाथ मयेकर यांच्या माध्यमातून. षटक संपल्याचे खून पंच करतायत. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली रोहित याच्या माध्यमातून. 3 धावा या ठिकाणी वाईटच्या स्वरूपात आल्या आहेत, मात्र बॅटच्या स्वरूपात एकही धाव आली नाही. अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळाली. धावसंख्या आहे ती 3 धावा एका गटाच्या मोबदल्यात. नाणेफेक जिंकली होती, प्रथम क्षेत्र फलंदाजी स्वीकारली होती आंबेड संघानं. कुठेतरी निर्णय पथ्यावर गेला की काय, मात्र मित्रांनो क्रिकेट खेळ आहे. क्रिकेट सरड्या ज्याप्रमाणे रंग बदलतो त्याप्रमाणे रंग बदलणारा खेळ मानला जातो क्रिकेट. पहिलं षटक जरूर गोलंदाजाच्या नावावर राहिलं, तदनंतर कमबॅक करावं लागेल. क्रिकेट म्हटलं तर एका षटकात होत्याचं नव्हतं होतं मित्रांनो. गोलंदाजी मार्फत गोलंदाजीसाठी सज्ज असेल सोमनाथ मयेकर, अनुभव ज्याच्याकडे, हा सुद्धा चांगला गोलंदाज आहे. आणि या ठिकाणी फलंदाजासाठी विचार केला तर सुजित एक चांगला फलंदाज पाहायला मिळतो, ज्याच्या माध्यमातून चांगली फलंदाजी होते, आक्रमण केलं जातं. यावेळेला शॉर्ट आपल्याचा चेंडू होता, पॉईंटच्या दिशेने खेळला गेला. सुरेख फटका पाहायला मिळाला. 2 धावा या ठिकाणी पूर्ण करतायत. अप्रतिम फटका पाहायला मिळाला. तेवढं अप्रतिम क्षेत्ररक्षण या ठिकाणी अभि पाटील याच्या माध्यमातून पाहायला मिळालं. क्रिकेटचं मादक सौंदर्य आपण पाहतोय. सुरेख चेंडू ज्याप्रमाणे या ठिकाणी शॉर्टअपलेनचा चेंडू होता, लेदर क्रिकेट मध्ये अशा प्रकारचे फटके पाहायला मिळतात, तशा प्रकारचा फटका पाहायला मिळाला. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 5 धावा. यावेळेला सुरेख चेंडू अलॉंग द कार्पेट खेळला गेलाय. या ठिकाणी पुन्हा एकदा अभि पाटील यांच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय. ज्यावेळेला आपण महत्वपूर्ण स्पर्धा खेळतो याचं भान असू द्या. चांगली गोलंदाजी होते, चांगलं क्षेत्ररक्षण करणं महत्वाचं असेल. क्रिकेट म्हटलं तर मित्रांनो सांघिक खेळ मानला जातो, प्रत्येकाचं योगदान महत्वाचं असतं. आता मात्र स्ट्राईकला आलाय तो अनूप, मोठा फटका येईल का अनूपच्या माध्यमातून. यावेळेला काय घडतंय तर अडथळ्याला चेंडू ओढतोय. पुन्हा एकदा लॉंगाच्या दिशेने या ठिकाणी रोहित पाटील सज्ज असेल, त्याच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जातंय. तोपर्यंत 1 धावेची बढोतरी मिळते. पाहायला गेलं तर स्कोर बोर्डवर ऑन स्कोर 7 धावा झाल्यात एका गटाच्या मोबदल्यात. यावेळेला डान्सिंग राऊंड खेळलेला फटका कट केलाय थर्ड मॅनच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा विकेट किपरच्या माध्यमातून, परीक्षेच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळते ती 1 धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. 8 धावा झाल्यात एका गटाच्या मोबदल्यात. सुरेख धाव गोलंदाजी पाहायला मिळते. अटॅकिंग स्ट्रोक अजूनही मात्र आलेले नाहीत ते अनूप याच्या माध्यमातून. अनूप ज्यासाठी ओळखला जातो तशा प्रकारची फलंदाजी होत नाहीये. शप्पल होऊन खेळण्याचा प्रयत्न. यावेळेला पाहूया झेलचीची संधी दिसेल, फटका फसलाय. आणि यावेळेला काय घडतंय तर विपिन पाटील याच्या माध्यमातून फाईन लेग सीमा रेषेच्या जवळ गडी मात्र बाद होतोय. सेकंड विकेट इज गॉन फ्रॉम आंबेड. धन्यवाद डिझेश, धन्यवाद. दुसरा गडी या ठिकाणी बाद होतोय. धावसंख्या आहे ती 8. 2 धावा, 2 गडी बाद. सम्यक या ठिकाणी जातोय. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये सोमेशाला यश प्राप्त झालंय. पुन्हा एकदा सोमेश सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. सुरेख चेंडू होता, टप्पा घेतल्यानंतर आतमध्ये वळण घेतोय. ही खासियत राहिली सोमेशाची. ज्या वेळेला सोमेश गोलंदाजी करतो, शॉर्टअप लेंथची गोलंदाजी करतो, कधी मिडल स्टिकवर चेंडू टाकून वळण घेतो. एक सोमेश याच्याकडे अनुभव आहे आणि तो अनुभव या ठिकाणी आपल्याला पणाला लागलेला पाहायला मिळतोय. 2 षटकं संपतायत. 2 षटकानंतर धावसंख्या असेल ती 8 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. सरासरी पाहायला मिळते 4 धावा. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डिझे, धन्यवाद. आता मात्र गोलंदाजी मार्कवर येतो विकी. हा सुद्धा एक गुणवंत खेळाडू आहे. गोलंदाजी मार्कवर असेल, समोर असेल तो सुजित. सुरेख फटका पाहायला मिळाला कव्हरच्या दिशेने. अलॉंग द कार्पेट खेळ गेला. धावचीची संधी असेल मात्र
चांगली रनिंग बिटवीन द विकेट म्हणावे लागेल मित्रांनो. सुजित आणि सम्यकच्या माध्यमातून सुजित मैदानाच्या आतमध्ये जोपर्यंत आहे तोपर्यंत एक धावगतीला आकार दिला जाऊ शकतो. कारण सुजितची या अगोदर सुद्धा याच मैदानावर खूप साऱ्या खेळ्या सुजितने सुद्धा सजवल्या आहेत मित्रांनो. तो सुजित सज्ज असेल. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. यावेळेला डान्सिंग राऊंड खेळण्याचा प्रयत्न आणि अप्रतिम गोलंदाजी पाहायला मिळते. रीड केलं होतं फलंदाजाला, शफल झाला होता फलंदाज, पुढे आला होता, तदनंतर आपला टप्पा या ठिकाणी चेंज केला होता. षटमनाचा चेंडू होता, पुन्हा एकदा पॉईंटच्या दिशेने खेळला गेलाय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाही. अभि पाटील याच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण होतंय. तद्वर पाहायला मिळते ती एक धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 11 धावा. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातं, मॅजिक फिगर ज्याला म्हटला जातो, 11 धावा 2 गडीच्या मोबदल्यात. यावेळेला बॅटची लिडिंग जाऊन चेंडू येतोय लॉंग स्टॉपच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण जय मयेकरच्या माध्यमातून केलं जात आहे. एका धावीची बढोतरी पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 12 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. संतासा धावफलक पाहायला मिळतोय. कुठेतरी आता गिअर चेंज करावा लागेल. सुजित याला जबाबदारी घ्यावी लागेल. षटपल्यांचा चेंडूचा पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच केलं गेलाय. या ठिकाणी अभि याच्या माध्यमातून गचाळाचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. मिलिंगरांच्या बेडावगा पार संजीवनी देराला येतोय चौकार. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डिजे, धन्यवाद. धावसंख्या होती ती 16 धावा. चौकार आलाय सुजितच्या माध्यमातून. आता मात्र सुजित आक्रमण पवित्रा घेतो की काय. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय. फ्लिक्सचा फटका पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षण मात्र चांगलं होतं या ठिकाणी. फाईन लेगच्या रिजन मध्ये अप्रतिम बॅकअप पाहायला मिळतं. विकेट किपर सोमनाथ मयेकर यांचं कौतुक करावं लागेल. चांगलं परफॉर्मन्स देतात त्याच्या माध्यमातून. चांगलं गोलंदाजी पाहायला मिळाली. विकेटच्या यष्ट्यांच्या मागे सुद्धा चांगली या ठिकाणी ते कामगिरी करतायत. अनुभव काय असतो हे दाखवलं जातंय त्यांच्या माध्यमातून. षटक संपल्याची खूण पंच करतायत. 3 षटकं 17 धावा 2 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी आले. 3 षटकं 17 धावा 2 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ऐकूया तुर्तास मधुर संगीत. धन्यवाद डिजे, धन्यवाद. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्गावर असेल तो अभि पाटील. एक नवोदित खेळाडू आहे ज्याला संधी दिली गेली सोमेश्वर वांद्रे संघामध्ये. वर्णी लागली गेले आणि त्याचं प्रात्यक्षिक द्यावं लागेल. अभि याला गोलंदाजी मार्गावर गोलंदाजीसाठी सज्ज असेल अभि पाटील. मॅन फ्रॉम वांद्री समोर उभा असेल तो सुजित. पहिला चेंडू या ठिकाणी सुरेख चेंडू कव्हरच्या दिशेने खेळला गेलाय. दादू संसारेच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जाते. तो तद्वर घेतली जाते ती एक धाव. या ठिकाणी माझे सहकारी समालोचक अज्जू बने यांचं या ठिकाणी उशिराने का होईना पण आगमन झालंय. त्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत असेल. धावसंख्या पाहायला मिळते ती 18 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. आता मात्र सम्यक सज्ज असेल. आक्रमण करावं लागेल अभि याच्यावर. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू पंचांकडनं नो चेंडू या ठिकाणी घोषित केला जातोय आणि फ्री हिट असेल. एक पर्वणी असेल. 2 धावा या ठिकाणी मिळाले गेले आहेत. धावसंख्या होती ती 20 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. यावेळेला आपण संघाची जर्सी परिधान करतो. एक कॉन्सन्ट्रेशन ठेवावं लागेल. आपल्याला आपलं प्रदर्शन चांगलं करावं लागेल. एक विशिष्ट अँगलने गोलंदाजी करावी लागेल. अभि याच्यामध्ये क्षमता आहे, चांगली गोलंदाजी करू शकतो. मात्र काय घडेल, सुजित सुद्धा चांगला फलंदाज आहे. यावेळेला काय घडतंय, गुटनाटक तमाशा देख. चेंडू जातोय स्क्वेअर लेग सीमारेषेच्या जवळ. तेवढंच अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं कौस्तुभ नागवेकर यांच्या माध्यमातून. तद्वर मिळते ती एक धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या होते ती 21 धावा. 21 लॉस ऑफ 2 विकेट 4 ओव्हर इज प्रोग्रेस. मैदानाच्या आतमध्ये स्लॉक ओव्हरचं षटक पाहायला मिळतंय. हाताळतोय तो या ठिकाणी अभि पाटील. पंचांना क्रॉस करून गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू होता. स्क्वेअर लेग फाईन लेगच्या दिशेने जातोय आणि या ठिकाणी काय घडतंय तर चेंडू जातोय सीमा पार चौकार. धन्यवाद डीजे,
संजीव देणारा चौकार या ठिकाणी जमा झालाय. धावसंख्या आहे ती 25 धावा. आता मात्र सुरेख चेंडू टाकला होता. फायनल सीझन मध्ये चेंडू येतोय, शफल होऊन खेळण्याचा प्रयत्न. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय विपिनेच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 26 धावा. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. अभि पाटील एक चांगली गोलंदाजी करू शकतो, 1-2 डॉट बॉल येणं गरजेचं असेल. मात्र सुजित ज्याच्याकडे क्षमता आहे आणि तो चौकार षटकार लगावू शकतो, ही खासियत आहे सुजित याची. सुरेख फटका या ठिकाणी कव्हरच्या दिशेने नोमॅन्स रिजन मध्ये चेंडू लँड होतोय. चेंडू जातोय पुन्हा एकदा सीमारेषेच्या जवळ कव्हर पॉइंटच्या दिशेने. दादू याच्या माध्यमातून क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळत आहेत त्या या ठिकाणी 2 धावा. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या स्कोअरबोर्ड ऑन 28. 28 लॉस ऑफ 2 विकेट. 4 ओव्हर इज प्रोग्रेस. सुजित मात्र चांगली फलंदाजी करतोय. हाही सुरेख चेंडू होता. लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतंय तो तद्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 30 धावा. अशा तऱ्हेने निर्धारित 4 षटकांचा खेळ या ठिकाणी संपतोय. निर्धारित 4 षटकांमध्ये धावसंख्या पाहायला मिळते ती 30 धावा. जिंकण्यासाठी 31 धावांचं टार्गेट असेल ते सोमेश्वर वांद्रे संघाकडे. पाहूया 30 धावांचा टप्पा असेल मित्रांनो. 30 धाव्यांमध्ये कशा प्रकारची फलंदाजी होते ती पाहण्याजोगं असेल. धन्यवाद डिसे. यानंतरचा सामना असेल निढळवाडी आणि आंबेड याची नोंद घ्यायची आहे. लीग पद्धतीचे सामने असणार आहेत त्यामुळे यानंतरचा सामना असेल निढळवाडी विरुद्ध आंबेड. दोन्ही संघनायकांनी नोंद घ्यायचे. वळू या सामन्याकडे. 24 चेंडू 31 धावांची आवश्यकता असेल. कशा प्रकारची गोलंदाजी होईल. फलंदाजीमध्ये थोडस निराश केलं सुजित वगळता. अन्य कुठलाही फलंदाज ज्यानं खास कामगिरी केली नाही, निराश केलंय. मात्र 24 चेंडून 31 धावांची आवश्यकता असेल. काय घडेल काय बिघडेल याचा या ठिकाणी अंदाज येत नाहीये. सोमेश्वर वांद्रे संघ यजमान संघ आहे. पंचक्रोशीमध्ये ज्या स्पर्धा होत आहेत पंचक्रोशीमध्ये सोमेश्वर वांद्रे संघ याचं नाव घेतलं जातं. गतवर्षीचा उपविजेता सोमेश्वर वांद्रे संघ आहे. त्याच्या समोर या ठिकाणी आंबेड संघ आहे.
फलंदाजीमध्ये थोडंसं निराश केलं होतं, आता मात्र कमबॅक केलं होतं. करावं लागेल, जे झालं ते झालं. इथून पुढे काय करायचंय, ऐका, मी काय करू शकतो हे दाखवून द्यायचंय मित्रांनो. आपल्या संघासाठी नाही, आपल्या तर गावासाठी खेळण्याची अभिमान काय असतो ही दाखवणारी स्पर्धा. तुम्हाला करावं लागेल, तुमच्या या ठिकाणी क्षमता आपल्याला सिद्ध करावी लागेल. तर सोमेश्वर वांद्रे संघाकडनं सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये जात आहेत. परेश पाटील आणि शुभम गुरव ही जोडी मैदानाच्या आतमध्ये जाते. फास्ट क्रिकेट खेळायचं विनंती असेल. आज खूप सारे सामने खेळायचे आहेत, रविवार असल्यामुळे खूप सारे संघ या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेत. श्री सोमेश्वर क्रिकेट क्लब आयोजित रणसंग्राम क्रिकेटचा ही स्पर्धा आपण पाहतोय, ऐकतोय. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे, नेण्यासारखी कोणती गोष्ट असेल ती ज्ञान आहे, घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती ज्ञान आहे, आणि पाहण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर सोमेश्वर चषक 2025 ची स्पर्धा आहे. पर्व 25, पर्व 42 याचाच आहे आम्हाला गर्व, आणि सोमेश्वराच्या नावासाठीच आम्ही करतो सर्व प्रयत्न. मित्रांनो, पाहूया, जाऊया मैदानाच्या दिशेने. समोर उभा असेल तो शुभम, ऑन स्ट्राईक असेल, नॉन स्ट्राईक एंडला असेल तो परेश पाटील. ही सोमेश्वर वांद्रे संघाची सलामीची जोडी असेल. ऑन स्ट्राईक असेल शुभम सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कोण असेल पाहूया. रणनीती आखली जाते. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कोण येते पाहूया. आंबेड संघाकडनं सुजित असेल गोलंदाजी मार्कवर, असं पाहूया. एक चांगला अष्टपैलू खेळाडू आहे, ज्याच्या माध्यमातून फलंदाजी चांगली केली होती. बाकीच्या फलंदाजांनी निराश केलं होतं. तुम्हाला संघर्ष करावा लागेल. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यातच ही शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. दुनिया दुकान आहे, घे उचलून हवं ते. सुखासाठी कधी हसावं लागतं, सुखासाठी कधी रडावं लागतं. सुंदर धबधबा होण्यासाठी पाण्यालाही उंचावून पडावं लागतं. पहिला चेंडू येतोय, या ठिकाणी सुरेख चेंडू होता. विकेट किपरकडनं थोडंसं मिस केलं जात आहे. एका धावेची बढोतरी मिळते, बाईच्या स्वरूपात एक धाव मिळते. एका धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते. श्री गणेशा पाहायला मिळतोय. एक धाव या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. ऑन स्कोरबोर्ड समोर उभा असेल तो परेश पाटील, मॅन फ्रॉम वांद्री सज्ज असेल. गोलंदाजी मार्कवर सुजित, मॅन फ्रॉम आंबेड सज्ज असेल गोलंदाजी मार्कवर. षटफलंदाज चेंडू होता, फ्लिकचा फटका पाहायला मिळाला. पॉईंटच्या दिशेने अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. एका धावीवर समाधान मानावं लागतंय. सावध सुरुवात पाहायला मिळते, कारण घरच्या मैदानावर आपण खेळतोय. यातली खडानखडा माहिती आपल्याला आहे, त्यामुळे एक चांगलं फटका पाहायला मिळाला. सावध सुरुवात पाहायला मिळते. 2 धावा झालेत. पुन्हा एकदा षटफलंदाज चेंडू होता, फाईन लेगच्या रिजन मध्ये खेळला गेलाय. चेंडू जातोय फाईन लेग रिजन मध्ये, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. ओव्हरथ्रोची या ठिकाणी संधी पाहायला मिळते. एक धाव बहाल केली जाते. एका धावेवर 3 धावा या ठिकाणी पूर्ण केल्या जात आहेत. सुजित थोडासा या ठिकाणी नाराज पाहायला मिळतोय. एक धाव बहाल केली जाते. सुजितला माहिती आहे की फक्त 31 धावा करायची आहेत, आपल्याला चांगली गोलंदाजी करायची. गोलंदाजी चांगली होते, क्षेत्ररक्षकाकडनं साथ देणं महत्त्वाचं आहे. सांघिक ऐक्य क्रिकेट म्हटलं तर 11 खेळाडूंचं योगदान महत्त्वाचं असतं. हे योगदान कुठंतरी या ठिकाणी कमी पडलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे थोडासा नाराज पाहायला मिळाला तो सुजित. धावसंख्या पाहायला गेलं तर मैदानाच्या आतमध्ये 5 धावा पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा
या ठिकाणी सज्ज असेल सुजित. सुरेख फटका या ठिकाणी स्क्वेअर लेगच्या रिझल्टमध्ये खेळला गेलाय. धावसंख्या होते ती 2 धावेबरोबर. संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 8 धावा. सुंदर सुरुवात पाहायला मिळते. संत अशी सुरुवात पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते सुजितच्या माध्यमातून. यावेळेला सुरेख चेंडूचा टप्पा घेतल्याने थोडीशी उसळी दिली होता. हुकचा प्रयत्न फसला. सुरेख गोलंदाजी व्हेरिएशन चांगलं पाहायला मिळालं. सुजितचं कौतुक करावं लागेल. परेश सारख्या फलंदाजाला या ठिकाणी जखडून ठेवण्यात यश मिळालंय. अष्टपैलू सिद्ध करण्यासाठी सुजित सज्ज असेल. यावेळेला सुरेख फटका या ठिकाणी हुकचा फटका पाहायला मिळाला. स्क्वेअर लेगचे बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तद्वर मिळत आहेत ती 1 धाव. एका धावेवर संघाची धावसंख्या पुढे सरकते 9 धावा. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 9 धावा पाहायला मिळत आहेत. सोमेश्वर वांद्रे संघानं पहिलं षटक हाताळलं होतं. आंबेड संघाच्या 3 धावा या ठिकाणी होत्या. 2 गडी मात्र बाद झाले होते. 1 गडी बाद झाला होता. सोमेश्वर वांद्रे संघाच्या 9 धावा आहेत. गडी मात्र बाद झाला नाही. ही एक जमेची बाजू असेल. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद. सुजल येतोय गोलंदाजी मार्कवर. पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. धावसंख्या आहे ती 9 धावा. 31 धावांची आवश्यकता असेल. सुजल गोलंदाजी मार्कवर असेल. युवा खेळाडू आहे. चांगली गोलंदाजी करतो. कौशल्य त्याच्याकडे सुद्धा आहे. मात्र सिद्ध करावं लागेल. समोर उभा असेल तो परेश पाटील सारखा तडाखेबंद फलंदाज. यावेळेला काय घडतंय? अक्रॉस लाईन येऊन खेळण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळतोय. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. शपल म्हणून खेळण्याचा प्रयत्न होता. अक्रॉस लाईन खेळून चेंडू मिड विकेट आणि स्क्वेअर लेगच्या रिजनच्या मध्ये खेळण्याचा अयशस्वी प्रयत्न पाहायला मिळाला. मात्र निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी कौतुक करावे लागेल ती सुजल्याचं. सज्ज असेल दुसऱ्या चेंडूसाठी सुजल. समोर उभा असेल परेश. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळाला. कव्हरच्या दिशेने तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण मात्र होतंय. तद्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 11 धावा. कधी मात्र बाद झाला नाही. हळूहळू धावफलकाला आकार दिला जातोय. 31 धावांचं टार्गेट आहे. एक प्लॅटफॉर्म बनवला जातोय सोमेश्वर वांद्रे संघाच्या माध्यमातून. परेशाला माहिती आहे, शुभम याला माहिती आहे आक्रमक स्ट्रोकची गरज नाहीये. मात्र तरी सुद्धा एक चांगली फलंदाजी पाहायला मिळते. गोलंदाजाचं सुद्धा कौतुक करावं लागेल. षटफलंदाजा चेंडू होता. पुन्हा एकदा अपील केलं जात आहे. चेंडू जातोय फाईन लेग रिजन मध्ये. लेग बायच्या स्वरूपात या ठिकाणी पंच खून करतायत. 2 धावा मिळत आहेत. 2 धावेवर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 13 धावा. गडी मात्र अजूनही बाद झालेला नाहीये. एक जमेची बाजू असेल सोमेश्वर वांद्रे संघासाठी. तर 1-2 गडी लवकर विकेट घ्याव्या लागतील त्या सुजल याला, जेणेकरून मॅच मध्ये रंगत निर्माण होईल. सुजल मध्ये क्षमता आहे, व्हेरिएशन आहे आणि तशा प्रकारची गोलंदाजी करतो. यश मात्र अजूनही मिळत नाहीये. कष्ट करावे लागेल तुम्हाला. संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. षटफलंदाज चेंडू होता. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. तेवढा ताकदीचा फटका पाहायला मिळाला होता. कट करला होता चेंडू पॉईंटच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला. एका धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे सरकते. 14 धावा झाल्या आहेत. 14 धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता मात्र शुभम या ठिकाणी सज्ज असेल. एक सोमेश्वर वांद्रे संघाचा हार्ड हिटर म्हणून त्याला संबोधलं जातं. वेळोवेळी त्यांनी सुद्धा चांगले सामने या ठिकाणी काढलेले आपण पाहिलेत. मात्र कशा प्रकारची फलंदाजी करतो पाहूया. की चांगली गोलंदाजी करतोय आतापर्यंत सुजल्याने. शुभम सारख्या फलंदाजाला या ठिकाणी जखडून ठेवलंय.
यावेळेला सुरेख चेंडू टप्पा केल्यानंतर पुन्हा एकदा बाहेरच्या दिशेने जातोय. अप्रतिम गोलंदाजी, 2 षटकं 14 धावा. गडी मात्र बाद झाला नाही. 7चा स्ट्राईक रेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. सामना तुम्हाला संघर्षपूर्ण पाहायला मिळेल. 12 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता असेल. संघर्ष करावा लागेल. मैदानाच्या आतमध्ये प्रयत्न करावे लागतील. कशा प्रकारची गोलंदाजी होईल, कशा प्रकारची फलंदाजी होईल. अमर गोलंदाजी मार्गावर येतोय. महत्वपूर्ण षटक असेल. या षटकावरती सामन्याचं गणित बांधलं जाईल. 12 चेंडू 17 धावांची आवश्यकता असेल. अजूनही मैदानाच्या आतमध्ये ही सलामीर मैदानाच्या आतमध्ये आहे. जिंदगी जीना आसान नहीं होता, बिना संघर्ष से कोई महान नहीं बनता, जब तक न बड़े हथौड़े के गाव पत्थर भी भगवान नहीं बनता. तुम्हाला संघर्ष करावा लागेल मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल अमर. ही गोलंदाजी महत्वाची असेल. षटकानंतर चेंडू होता. पुन्हा एकदा फाईन लेग रिजन मध्ये खेळला गेलाय. म्हणावा तसा फटका बॅटच्या रडार मध्ये आला नव्हता. तत्वर मिळत आहेत त्या 2 धावा. 2 धावेवर संघाची धाव संख्या पाहायला मिळते ती 16 धावा. आता मात्र हळूहळू परेशाला माहितीये की गिअर चेंज करावा लागेल. खराब पटक्यांचा इंतजार करावा लागेल. काहीतरी कानामंत्र दिला जातोय अमर याला परिमलेच्या माध्यमातून. टीम स्पिरिट आपल्याला पाहायला मिळत आहे. अमर यावेळेला खूप असा उसळी देणारा चेंडू पंचांकडनं अजूनही कोणती दिशा येत नाही. पाहूया. या ठिकाणी व्हाईटच्या स्वरूपात या ठिकाणी आणि बीमरच्या स्वरूपात या ठिकाणी सूचना दिली जाते. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती 18 धावा. हळूहळू धावसंख्येला आकार दिला जातोय. 31 धावांचं टार्गेट असणार आहे. संघर्ष पाहायला मिळेल. शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाईल की काय असं पाहायला मिळतंय. षटकाचे चेंडू होता. यावेळेला काय घडतंय. ना मुहूर्त देते ना सूरत देखते, हम तो टीम की जरूरत देखते. लाजवाब सिक्सर पाहायला मिळतोय. धन्यवाद डीजे. धन्यवाद. षटकांचा चेंडू होता. सुरेख फटका पाहायला मिळाला आणि प्रेशर कुठेतरी रिलीज केलं जाते शुभमेच्या माध्यमातून. धावसंख्या पाहायला मिळते ती 24 धावा. अजूनही सामना सोडलेला नाही मित्रांनो. संघर्ष मैदानाच्या मध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाजी मार्गावर सज्ज असेल अमर. काय घडेल काय बिघडेल याचा लेखाजोखा या ठिकाणी ठेवला जातोय. षटकार आलाय. तदनंतर कमबॅक करावं लागेल अमर याला. षटकण्याचा चेंडू तर पुन्हा एकदा मिड विकेटच्या रिजन मध्ये तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. तत्वर मिळते ती 1 धाव. एका धावेने धाव फलक हलकासा पुढे सरकला जातोय. 25 धावा. नऊ चेंडून 6 धावांची आवश्यकता असेल. पाहूया. अजूनही क्षेत्ररक्षण सजवलं जातंय. 9 चेंडू आणि 6 धावांची आवश्यकता असेल. काय घडेल काय बिघडेल पाहूया. हे पाहण्याजोगं असेल. संघर्ष पाहायला मिळतोय. दोन्ही संघ तुल्यबळ. हार मात्र मानायची नाहीये. क्रिकेट आणि क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये. यावेळेला काय घडतंय. बॅटची लिडिंग घेऊन चेंडू जातोय. पाहूया पंचांकडनं या ठिकाणी कोणतीच खूण येत नाहीये. अजूनही पंच कोणती खूण देतात पाहूया. चांगली रनिंग बिगविडने विकेट पाहायला मिळते. तद्वर मिळत आहेत त्या. बॅटकट आहे. बॅटच्या लिडिंग एज घेऊन चेंडू आला होता लॉंग स्टॉपच्या दिशेने. तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. तद्वर मिळत आहे त्या 2 धावा. धावसंख्या पाहायला मिळते ती 27 धावा. हळूहळू विजय उद्दिष्टाच्या दिशेने या ठिकाणी आक्रमण करताना सोमेश्वर वांद्रे संघ पाहायला मिळतोय. यावेळेला काय घडतंय तर बॅट पुकला जाऊन करण्याचा प्रयत्न. निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. धावसंख्या पाहायला मिळते ती 27 धावा. शेवटच्या चेंडूपर्यंत
सामना जाईल यावर शंका नाही. काहीतरी परिमल काहीतरी चर्चा करतोय. पुन्हा एकदा अमर सज्ज असेल. षटफल्यांचा चेंडू होता. यावेळेला काय घडतंय पाहूया. उंची आहे, जबरदस्त षटकार येतोय. पाहूया. सोमेश्वर वानरे संघ विजयी झालाय. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन असेल. यानंतरचा सामना असेल निडरेवाडी आणि आंबेड दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती असेल लगेचच कॉम बॉक्स मध्ये या नाणेफेक करायचे. आंबेड संघाचा संघ नायक. धन्यवाद डीजे. यानंतर आपण ऐकूया